Sometimes I'm selfish, get jealous. I feel a little helpless. My whole world has shifted again. You made a promise, I kept it. Now I'm second guessing. My whole world has shifted again. Now I drive back to an empty home, and it's setting in. Now that your things are gone, what have I done? Was everything worth this? I guess I deserve this. Why do I run whenever I'm hurting? I guess I'm still learning how to. What have I seeing shadows where I go. I'm still searching for the right road, and I try, but it's useless every time. Stuck in my head though, and I know that I'll be here till I let go. And I try, but it's useless every time. Now I drive back to it. नमस्कार मित्रांनो. तर आता तुम्ही ओ टी जीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ओ टी जी केबलचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर हीच ती ओ टी जी केबल आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मला आता आज मी तुम्हाला याचा एक्सपिरियन्स यूज सांगणार आहे, वापरलेला अनुभव सांगणार आहे तुम्हाला. मी एकदम लाईट वेट आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझे पैसे ना बरबाद होत होते. खरं सांगायचं म्हणे तर काही वाया जात होते खरं म्हणजे पैसे माझे. ज्या वेळेला मी म्हणजे 11वी-12वीला असताना MCVCला असताना म्हणजे मी कम्प्युटर ते करत होतो. प्रोग्राम नाही, एक्सपेरिमेंट ते लिहायचं होते, ते सगळं कम्प्युटरचंच करत होतो. MCVC मिनिमम कम्प्युटरचे वोकेशनल कोर्स मी करत होतो. त्यावेळेला आम्हाला जो काय अभ्यास असेल तो पेनड्राईव्हमध्ये घेणं खूप गरजेचं होतं. आणि माझ्या घरी त्यावेळेला लॅपटॉप नव्हता, तर मला तो मोबाईलमध्ये टॅबला कनेक्ट करावं लागत होतं. पेनड्राईव्ह मी घेतलेला, तर टॅबला मी कनेक्ट करून ते वापरायचो. तर पेनड्राईव्हमध्ये तर भरले, तर ह्याला तर कनेक्ट होतच नाही. कशाला? कारण तर टॅबलेटला तर जागच नाही. व्हिडिओकॉन VT756 एक टॅबलेट होता माझ्याकडे, तर त्याला ते कनेक्ट होतच नव्हतं. त्यानंतर मग मी ओ टी जी केबल, मला म्हणजे मित्रांकडूनच कळलं की ओ टी जी केबल असं. मग ती ओ टी जी केबल मी वायरवाली घेतलेली, आणि ते मला जर महिन्याला ते बदलायला लागायची. मग त्याची गॅरंटी नव्हती. ते खराब झालं तर झालं खराब. मेड इन चायना, तसं हे पण मेड इन चायनाच आहे, पण ही खूपच चांगलं आहे. त्याच्यापेक्षा तर ही खूप चांगलं आहे. जसं आम्ही घेतले 4-5 वर्ष झाले असतील, हे अजून चालूच आहे. 4-5 वर्ष आणि प्लस तिथनं पुढं पण अजूनच चालू आहे. खूप चांगलं आहे, लाईट वेट आहे. आणि जास्त करून जे दुसरे जे आहेत ना, जे केबल आहेत, त्याचा लेग खराब होतो. ते म्हणजे त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्याचं वायर खराब होती, वायर तुटते. त्याचं काहीच प्रॉब्लेम नाही. मग जर तुम्ही घेणार असाल तर तुम्ही हेच घ्या, हे वालच घ्या. वाटलं तर तुम्हाला मी दाखवतो की तुम्ही नीट बघा, हा व्हिडिओ बघा. ओ टी जी केबल घ्यायला गेला तर तुम्ही विचारा असला आहे का, असला बघा. त्याचा तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्ही शोधायला लावा, नाही त्याचा फोटो घ्या वाटलं तर. एकदम लाईट वेट आहे, एकदम कुठेही आपण घेऊन जाऊ शकतो. एक नंबर आहे. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि याची किंमत तुम्ही खरं म्हणजे दुकानात जाऊन विचारा, मग 100 रुपयापर्यंतही येईल. 50-100 रुपयापर्यंत मला तर वाटते आसपास येईल. पण एक वेळ तुम्ही दुकानात जाऊन विचारा,
घ्या. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर भेटूयात नवीन व्हिडिओत. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, कारण मी भरपूर मेहनत घेतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुम्ही नक्की मला माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. गणपती बाप्पा मोरया.